नमो बुद्धाय जय भीम दोस्तों आप सभी को भीम जयंती के हार्दिक शुभकामनाएं तो मैं इस समय संविधान चौक पे हूँ जहाँ पे बाबा साहेब आम्बेडकर का यहाँ पे अभिवादन करने के लिए यहाँ पे लोग आते हैं और इस समय में संविधान का यहाँ पे जो नज़ारा है मैं दिखाऊंगा आप मेरे पीछे देख सकते हो यहाँ पे लोगों की भीड़ है और यहाँ पे जो बौद्ध साहित्य है धम्म ग्रंथ है यहाँ पे अवेलेबल है और यहाँ पे कुशाल भी है और इस समय में अभी संविधान के उद्देश्य का आप मेरे पीछे देख सकते हो अभी मैं इस समय वो पुतले के पास जा रहा हूँ इस समय में अभी संविधान के पुतले के पास जा रहा हूँ और संविधान के इस समय आप देख सकते हो यहाँ पे बाबा साहब को यहाँ पे अभिवादन कर रहे हैं और इस समय बहुजन एकता रिपब्लिकन मंच की नेता सुलेखताई भी कुंबारे भी यहाँ पे मौजूद है बाबा साहब अंबेडकर जी के जयंती के उपलक्ष्य में सभी को बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहती हूँ और बहुत बहुत बधाई देना चाहती हूँ हमारा आज ये संकल्प होना चाहिए कि परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर को जो अभिप्रेत है जो भारत उस भारत को बनाने में हर आम्बेडकरी जनता ने अपना योगदान देना चाहिए ऐसा हमारा यहाँ पर अपील है और बाबा साहब जयंती के उपलक्ष में परम पूजा डॉक्टर बाबा साहब ने जो संविधान इस देश को दिया है वो संविधान को पूरी दुनिया में कहीं पर भी तोड़ नहीं ऐसे संविधान को कोई बदल नहीं सकता ये जो आज का वातावरण बन रहा है कि बाबा साहब का संविधान बदला जाएगा ये बहुत ही गलत प्रचार हो रहा है इसको रोकना पड़ेगा और अम्बेडकरी जनता शिक्षित है समझदार है वो जानते हैं कि बाबा साहब ने जो संविधान का मसूदा बनाया है उसको कोई दुनिया की कोई ताकत बदल नहीं सकती यहाँ पे आ, अभी आपने सुना कि सूल एक गुम्बारे बहुजन रिपब्लिकन एकता मंच का नेता उसने इस जन्मदिन पर जयंती के दिन यहाँ पे कुछ संदेश दिया है और संविधान के बारे में उन्होंने बताया आप देख सकते हो यहाँ पे होबासाहेब आंबेडकर का पुतला है और लोग यहाँ पे बाबासाहेब आंबेडकर को अभिवादन कर रहे है, और यहाँ पे आ, कितना अच्छा यहाँ पे सुशोभित आज विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आहे त्यानिमित्त आम्ही आमच्या किन्नर समाजातर्फे संविधान चौक इथे उपस्थित झालेलो आहे आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार फुल घालून त्यांना विनम्र अभिवादन केलेलं आहे आज भारतीय रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानानुसार आम्हाला आमच्या जगण्याचा सन्मान आणि वागणूक मिळालेली आहे आणि आम्ही त्या संविधानाचं नेहमीच स्वागत करतो आप देख सकते और नीला नीला निला निशान लेके और यह झंडा लेके यहाँ पे लोग आ रहे हैं और संविधान चौक पे बाबा साहब आम्बेडकर को यहाँ पे अभिवादन करने के लिए आ, हजारों लोग यहाँ पे आ रहे हैं और आ, नारे दे रहे हैं संविधान की 선도시대 우선입니다. चौदा एप्रिल दिनी जनतेला हा संदेश देऊ शकते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे चांगले विचार दिलेले आहे त्या विचाराप्रमाणे आपण चालले पाहिजे फक्त डी जेच्या तालात नाचत नसून आपण प्रत्येक दिवशी संविधानाचे वाचन केले पाहिजे आणि आपल्या जनतेला शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगून त्यांना अधिकाधिक शिक्षण देऊन त्यांना शिक्षित केले पाहिजे महिलांनी सुद्धा आपल्या बाळांना मुलींना आणि सगळ्यांना शिक्षित केले पाहिजे आणि सगळ्या महिला हा शिक्षित झाल्या पाहिजे असाच आज माझा सगळ्यांना सगळं मा आमच्या महिला मैत्री संघातर्फे सर्वांना हा संदेश देण्यात येत आहे सगळ्यांना माझा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा जय भीम, जाए भीम। यहाँ पे अलग अलग संप्रदाय के यहाँ पे लोग आते हैं और बाबा साहब अंबेडकर को यहाँ पे अभिवादन करने के लिए लोग आते हैं और आप देख सकते हो किस तरह से यहाँ पे पेंडल है और बाबा साहब के जो साहित्य है यहाँ पे मिलते हैं 14 एप्रिल आहे तो आप क्या कहना चाहते हो 14 एप्रिल आज बाबासाहेबंचा वाढदिवस आहे 14 एप्रिल आज बाबासाहेबंचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आपण मोठ्या जल्लोषाने साजरा करतो आपल्या महामानवाचा हा आप वाढदिवस सगळ्या जगामध्ये चांगल्या रीतीने साजरा केला जातो आणि माझ्याकडून जा आपल्या सर्व नागरिकांना डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त शुभेच्छा शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश बाबासाहेबांनी दिला तो सगळ्यांनी फॉलो करायला पाहिजे कारण आज आपल्याला शिक्षणाची खूप मोठी गरज आहे आज चौदा एप्रिल दिनानिमित्त सर्व उपासक उपासिकांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते इथे आल्यावर आम्हाला इतकं चांगलं वाटते आणि हे दोन दिवस तीन दिवस मला वाटते सगळ्यांनी दिवाळी म्हणून साजरी करावी कारण वर्षातून एकदा हा आपला सण येतो त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्रित येऊन सर्वांनी आनंदाने आणि उत्साहाने हा दिवस साजरा करायला पाहिजे मला वाटते सगळ्यांनी पंचशिलेचे पालन करावे आणि बावीस प्रतिज्ञा पाडावी अशी माझी इच्छा आहे सर्वांनी एकत्रित येऊ आम्ही धाडीवा लेआउट संबोधी महाविहार आणि मैत्री संघ शताब्दीनगर शताब्दी नगर, शताप्दी नगर। जय भीम नमो बुद्धाई दोस्तों मैं इस समय संविधान चौक पे हूँ और यहाँ पे विलास मुत्तेमवार और विशाल मुत्तेमवार यहाँ पे इस बाबा साहब पुतले को अभिवादन करने के लिए यहाँ पे आए हैं आप देख सकते हो यहाँ पे लोगों की भीड़ है और कांग्रेस के बड़े नेता विलास मुक्तिमवार यहाँ पे इस समय यहाँ पे आए हैं बाबा साहब पुटले को अभिवादन करने के लिए और इस समय वो बाबा साहब आम्बेडकर को यहाँ पे अभिवादन करने के लिए यहाँ पे आ रहे हैं जा रहे हैं जय मैं विशाल मुक्तेमवार मैं सर्व लोग आज चौदह अप्रैल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती यांच्या खूप खूप शुभेच्छा देतो या महामानवाला मी प्रणाम करतो ज्यांनी हजारो वर्षाची जी सामाजिक गुलामगिरी आहे त्यातनं लोकांना मुक्त केलं आणि या देशाला एक असा संविधान दिला ज्यांनी सर्व धर्म जातीच्या लोकांना स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार मिळालेला आहे परतपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी मी वंदन करतो